नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ब्रह्मचैतन्य डिजिटल या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचा मित्र शुभम मोहिते पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत करतो। तर मित्रांनो, तुम्ही थंबनेलवरून एक्झॅक्टली पाहिले असेल मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत जो खोकला आहे मित्रांनो, तो खोकला कसल्याही स्वरूपाचा असला, समजा तुम्हाला जर कोरडा खोकला येत असेल अथवा ओला खोकला येत असेल तर मित्रांनो आपण तो बरा करू शकतो। खरं तर मित्रांनो, हा वातावरणाच्या बदलामुळे घडून येतं। त्याचबरोबर आपण तेलकट तुपट जर असं काही पदार्थ खाल्ले तरी देखील मित्रांनो हा आपला खोकला होऊ शकतो। तर मित्रांनो, यासाठी घरगुती उपाय काय आहे याची डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य करणार आहे। तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पुढे येणारं घंटीचं देखील बटन प्रेस करा, कारण मित्रांनो ज्यावेळी मी नवीन व्हिडिओ अपलोड करीन त्यावेळी सर्वात पहिल्यांदा नोटिफिकेशन ही तुम्हाला मिळेल। चला मित्रांनो, चालू करूया आजचा आपला हा व्हिडिओ। तर मित्रांनो, यासाठी पहिला साधा आणि सोपा उपाय आहे मित्रांनो, जर खोकला आला तर आपण काय करायचं, आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये कात उपलब्ध होतो। जो पानामध्ये आपण खातो तोच कात मित्रांनो, तो कात थोडासा कात घ्यायचा, व्यवस्थित तो उघडायचा आणि त्याचं तो कात प्यायचा खायचा आणि त्यानंतर मित्रांनो काय करायचं, गॅसवर ते ग्लासभर पाणी कोमट करायला ठेवायचं, गरम करायचं आणि ते कोमट पाणी होऊ द्यायचं आणि ते जे काय कोमट पाणी झालेलं आहे तो कात खाल्ल्यानंतर मित्रांनो लगेच ते पाणी प्यायचं। मित्रांनो बघा, तुम्ही एकदा करून बघा, 100% याचा तुम्हाला फरक पडेल। आणि त्याचबरोबर आता मित्रांनो दुसरा काय उपाय आहे, तुम्ही थंबनेलवरून पाहिलेली ती वनस्पती कोणती आहे, चला मित्रांनो मी ती डायरेक्टली तुम्हाला त्या वनस्पतीकडे घेऊन जातो। तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण या वनस्पतीपाशी आलेलो आहे, याचं नाव आहे घाणेरी। याला मित्रांनो बऱ्याचशा वेगवेगळ्या भागामध्ये खूप वेगवेगळ्या नावांनी बोललं जातं, संबोधलं जातं। बऱ्याचशा ठिकाणी याला टणटणी म्हटलं जातं, घेणेरी म्हटलं जातं, घाणेरी म्हटलं जातं, बरीचशी वेगवेगळी याची नाव आहेत। मग मित्रांनो, या वनस्पतीचं आपण काय करायचं मित्रांनो, याचं 2 पानं आपण तोडायची, व्यवस्थित याची मिठाच्या पाण्यानं याची पानं व्यवस्थित धुवून घ्यायची, पुसून घ्यायची। त्यानंतर मित्रांनो काय करायचं, जो काही कात असतो तो मित्रांनो कात यामध्ये टाकायचा, व्यवस्थित याची घडी करायची आणि ही पानं खायची मित्रांनो। बघा मित्रांनो, एक अर्ध्याभर तासामध्ये तुमचा जो काही खोकला आहे त्याचं प्रमाण 100% कमी झालेलं तुम्हाला पाहायला मिळेल। तुम्ही एकदा मित्रांनो करून बघा आणि हे वातावरणाच्या बदलामुळेच घडून येतं मित्रांनो। आणि मित्रांनो, जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, निश्चित व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ठोका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे येणाऱ्या घंटीचं देखील बटन प्रेस करा, कारण मित्रांनो तुमच्यासाठी असंच नवनवीन मी व्हिडिओ आणत राहतो। धन्यवाद।